सुप्रभात. रविवार 10 सप्टेंबर 2023 सकाळचे उजनी धरण अपडेट. सोलापूर, पुणे तसेच नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे लक्ष लागून राहिलेल्या उजनीच्या पाणीसाठ्यात संत गतीने वाढ सुरू असून मागील 12 तासात उजनीत 0.08 टीएमसी पाणी जमा झाले. मागील 2 दिवस पुणे जिल्ह्यातील उजनीच्या वरील धरण क्षेत्रात झालेल्या पावसामुळे पुणे जिल्ह्यातील काही धरणांमधून पाणी सोडण्यात आले होते. परिणामी दौंड येथून उजनीत येणाऱ्या पाण्याची आवक 24,701 क्युसेक्सवर पोहोचली होती. परंतु आज पुन्हा त्यात घट झाली. शनिवार 9 सप्टेंबर सायंकाळी 6च्या तुलनेत आज रविवार 10 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजता उजनीत दौंड येथून येणारी पाण्याची आवक 5,660 क्युसेक्सने कमी झाली. सकाळच्या आकडेवारीनुसार उजनीत दौंड येथून 19,041 क्युसेक्सने पाणी मिसळत आहे. उजनी धरण अहवालानुसार उजनीची पाणी पातळी 492.350 मीटर, एकूण पाणीसाठा 2080.14 दशलक्ष घनमीटर म्हणजेच 73.45 टीएमसी. त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा 277.33 दशलक्ष घनमीटर म्हणजेच 9.79 टीएमसी असून धरण टक्केवारी 18.28% झाली.